बघा सुरमई मच्छी इकडे दिली होती, ती चालत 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 इथे गेली आणि आमच्या दिलच्या पोटात गेली. नमस्ते, आणि सुरमई मच्छी आणली आहे, तुम्हाला कशी बनवायची ती दाखवते. हे काय धुवून घेतलेस का? धुवून घेतली, पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी पहिलं काय करते माहितीये, जराची हळद लावून ठेवते. हळद आणि मीठ लावून ठेवायचं. ते मीठ टाकते, मीठ आणि हळद लावून ठेवायची. आणि इथे काय घेतलंय? हे कालवणासाठी डोकं. हा, ते डोकं थोडस कालवण करते. तू एकटाच खाणार आहेस ना, नाही तर मी त्याच्यातले तुकडे टाकले असते. समजलं. हा, हळद आणि मीठ लावलेलं आपण मॅरिनेट करणार आहे. असं कालवण बनवेपर्यंत हळद आणि मीठ लावून ठेवायचं. आता मी हे डोक्याचं कालवण करणार आहे. त्या कालवणासाठी मसाला दाखवते. ही कोथिंबीर घेतली, भरपूर सारी अशी कोथिंबीर घ्यायची. हे मी ना 3 पाकळे लसूणचे फोडणीसाठी ठेवले आहेत. इकडे बघा, हे आल्याचा तुकडा घ्यायचा छोटासा. हे 7-8 लसूणचे पाकळे आहे छोटे छोटे. आणि हिरवी मिरची आहे, ही लाल झालेत म्हणून मी घेतली आहे. हिरवी असेल तरी पण चालेल. अशी 3 मिरची तिखटपणा येण्यासाठी. हा आपला मसाला घेतलाय 2 चमच्या मिरची पावडर. आणि आपलं खोबरं, हे ओलं खोबरं आहे नारळाचं, हे अर्धा वाटी घ्यायचं. जसं आपल्याला कालवण वाढवायचं असेल ना, तसं आपला हा मसाला वाढवायचा. ते मिक्सरला लावून घेते बारीक पेस्ट करून. पाणी टाकून चांगला बारीक वाटायचा आहे. हा मसाला वाटलाय बघ, बारीक एकदम वाटायचा. हा मच्छीच्या कालवणाला असाच करायचं वाटप. कोकम घेतलीये, कोकम घेतलीये. आमसूल आहे कोकम गावची. कोकम नसेल तर चिंच घालायची. चिंच, चिंच पण नसेल तर मग काय करणार, लिंबू पिळायचा. आता पण इथे मी कढई ठेवली आहे. पहिला एकीकडे कालवण घालून घेते, तेल टाकते त्याच्यामध्ये. आता कढईमध्ये तेल टाकलंय. आता ही लसूण घेते चेचून. 3 मोठे आहेत ना ते. हा, आता लसूण तेलामध्ये टाकायची तेल तापल्यावर. आज आमच्या दिलचा दिल बघा केवढा छोटासा झालाय. दिल छोटा दिल झाला तुझा आज. आज काय करते आमची दिल? कशी बसली आहे तू? असं बसतात का दिल? कशी बसली आहे माझी दिल? पाणी पाणी. लसूण लाल झाली ना की त्याच्यामध्ये हे टाकायचं, मसाला टाकायचा आहे. पण त्याच्यावर झाकण ठेवायला किती. आता बघ, लसूण लाल झाली लसूण दाखव पहिली, है ना. आता गॅस बारीक करायचा आणि आपल्याला हा मसाला ओतायचा आणि झाकण ठेवायचं लगेच. ही वाफ आहे ना बाहेर ना आली पाहिजे, तडक्याची वाफ. लसूणचा स्वाद असतो ना फोडणीसारखी, तो त्याच्यामध्ये मुरला पाहिजे. ते भांड आपलं आता धुवून घ्यायचं. आता मी फुल गॅस केलाय आणि बघ टाकल्या उकली आली ना. आता त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. आपल्याला आता कालवण किती करायचं आहे ना, तेवढं आपण आता करायचं. मी कोकम टाकते, आमसुडा, आणि पाणी ओतते. आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मच्छीचं कालवण एकदम सोपा, काय नाही, वाटायचं, फोडणी द्यायची. तर सर्व त्याच्यात टाकून झालेलं आहे, फक्त मच्छी टाकायची आहे. आता पहिले ढवळून घेते. आता ढवळलंय, आता त्याच्यामध्ये मच्छी टाकायची. आता ही जर मच्छी नाही टाकली असती तर सोलवणी झाला असता. आता मी हे या गॅसवर घेते. का बोल? कारण हा गॅस स्लो आहे आमचा. स्लो नाही, इथे फ्राय करायची आहे. मग कालवण झाला की इथे लगेच मच्छी फ्राय होईल. हा गॅस स्लो पण आहे ना. हा स्लो आहे, पण या बाजूला शिजेल ना. आणि मला एक प्रश्न आहे, आता त्याच्यात तू सुरमई मच्छी टाकलीस ना, ह्या तर दुसरी मच्छी टाकली की चालेल ना? चालेल, कोणतीही मच्छी टाकली तर चालते. असंच कालवण बनवायचं मच्छीचं. मला पकडीने नाही जमत म्हणून मी रुमाल घेते. आता इथे तवा ठेवते. बिडाचा तवा आहे, फेमस बिडाचा तवा. आता तवा फुल केलाय, तापायला पाहिजे. इथे आपली मच्छी फ्राय होणार. आता मच्छीचं कालवण बनणार इकडे
त्याला एक उकळी आली की झालं ना? हा, एक उकली नाही, जरा शिजायला लागते ना मच्छी पण. हे बघ. 10 मिनिटं शिजायला लागेल. तो पण तिकडे आपली मच्छी मॅरिनेट झाली. आता इथे फक्त आपल्याला मीठ आणि हळद टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा आलू लसूणची पेस्ट टाकते. थोडीशी अशी कुस्करून घ्यायची कोकमं. जास्त पाणी नाही यायचं. ती गावची आहेत ना, चांगली आहेत म्हणून ती रसाळू आहेत. कोकमा ना, ते कोकमाचा रस लावतात आणि त्याच्यानंतर आंब्याची फूट देतात. कच्चे आंबे असतात ना, ते शिजवतात आणि त्याचा ज्यूस कोकमाला लावतात म्हणून त्याला ज्यूस जास्त येतो. ह्याला बघ, घट्ट ज्यूस आला ना, हे बघ, ते कसलं आंब्याचं असतो. नाही तर असं पण करू शकतो आपण. आधी जर आपण मच्छी फ्राय केली ना, तर हीच आता कोकमं उरतात ना, ही कोकमं राहतात ना, ती कालवणामध्ये टाकायची. आता आपल्या कालवणामध्ये पहिली जुनी टाकली आहेत ना. राहू दे, उलट अजून ते चटपटीत लागतात खायला मग. हा, तर मिरची मसाला टाकते. आता ही मच्छी बघ, रव्यामध्ये अशी डुबवायची. अशी जास्त सुकी असली ना, अशी सुकी, तर त्याला रवा जास्त नाही लागत, कमी लागतो. नाही तर जे आपण जास्त हे पाणी केलं ना, कोकमाचं पाणी वगैरे आपण जास्त टाकतो ना कधी कधी, तर त्याला रवा जास्त लागतो. एकदम मस्त सुगंध येतोय ना. म्हणजे आता जे बाहेर माणसांना सुगंध जाईल ना, आता आपल्या आजूबाजूला येऊन ती राज यांच्याकडे काहीतरी चांगलं स्पेशल आहे. आता नक्कीच त्यांना समजणार की फिश बनते मम्मी. हे बघ, आता टाकते फिश. तवा आपला गॅस, मग तो भिडाचा तवा एकदा तापला ना की तो तापूनच राहतो. मग आपण काय करायचं, तापला की गॅस कमी करायचा. आता त्याच्यामध्ये मच्छी सोडते बघ. आता ही मच्छी आहे ना, आपण लगेच फिरवायची. गॅस का कमी करायचा, मच्छी शिजायच्या आधीच तळपून जाईल म्हणून गॅस कमी ठेवायचा. आता हे माशाचे तुकडे साईडला करायचे आणि आपण नवीन नवीन टाकायचे दुसरे आणि त्याच्यातला रवा पण साईडला घ्यायचा. आता हे आपलं वाटगं आहे ना, मसाल्याचं आहे, ते काय करायचं, आपलं कालवून शिजतोय ना, त्याच्यामध्ये हे तिखट टाकून द्यायचं. त्याला पण चांगली तरी सुटली आहे त्याला. आता इथे मच्छी फ्राय करता करता इथे आपलं कालवण पण झालंय मच्छीचा. बघा, उकळी आले छान, कलर पण आलाय छान, मस्त एकदम झालाय. आता गॅस बंद करते, आपलं कालवण झालेलं आहे. अशी मच्छी पण झाली म्हणजे ना. आता इथे मच्छी पण व्हायला आली आहे. वा वा वा, सुरमई छोटीशी थाली, छोटीशी मन भरून थाली आहे ही. वाव, आपल्या सुरमईचा रस्सा, सुरमई फ्राय, कांदा, हिरवी चटणी, लाल चटणी, लिंबू, चपाती, भात. त्याला जाऊन पटकन टेस्ट करूया. दिल काय खाते तू? दिल पाठव. सुरमई मच्छी खाते आमची दिलू. राऊंड मारायला पाठव. सुरमई मच्छी खाते आमची दिलू. इकडे यायला सांग. प्लेट मधली बाहेर काढली आहे आणि इकडे मम्मी नातेवाईकांबरोबर मंदिराच्या इकडे यायला सांगते. नातेवाईकांबरोबर फोनवर बोलते आहे. कशी वाटली दिलू सुरमई मच्छी? सुरमई मच्छी कशी वाटली दिलू? प्लेट मध्ये नको, बाहेर काढायला हवी तुला. तुला फोन करते मी. दिल ते कोण साफ करणार आहे सर्व? अरे वा, पूर्ण चावून चावून काटा पण चावला माझ्या दिलनी. हे कोण करणार? मांस खा, काटे पाहिजे. दिल, सुरमई कशी होती? टेस्टिंग सांग. अरे वा, आवडली आहे दिलला. आणि खाली बघा, पूर्ण आमच्या दिलला आवडली मच्छी. अरे टायगर पंजा. आता इथे बघा, आपली सुरमई थाली एकदम रेडी आहे. आता ह्या थालीवर कमेंट करणं म्हणजे मग मी पाप लागेल मला. वाव, चपातीचा एक तुकडा बुडवलाय. ह्याच्यात काय चांगलं होऊ शकतं अजून? खूप भारी झाले. आणि आपल्या इकडे सुरमई मच्छी काटे बाजूला करताना टेस्टिंग काटे द्यायचे तोंडात. थाली एकदम रेडी आहे. तुम्हाला थालीची रेसिपी भेटली ना, तुम्ही आता थाली बनवा. मी लगेच आता इकडे संपवतो.
आहे.